इतना घोबरा हक्के झालाय जरा काय नाही ना अरे येणं पाहायला लयच बढिया व्हायला काहीच तुडवणं झालंय तासातूनच चालायले ते बरोबर अरे येणं तू मग म्हणशील अरे लय भारी चालायले ते आता सोयाबीन करताय तुडवणं माणसाला तुडवायले तिथं तुडवायले व्हिडिओ काढा माझ्या पाराला इटूच्या नावानं वारीची पालख न्यावी इमाने इतबार करावा व्यवहार देवाची कृपा राहावी वाट चालावी चालावी वाट चालावी चालावी. शेतकऱ्याला कोणाची गरज नाही तो सगळ्यांचा बाप आहे फक्त प्रॉब्लेम दोन झाले शेतकऱ्याला निसर्ग साथ देत नाही आणि त्याने पिकवलेल्या मालाला भाव ठरवायचा अधिकार त्याला नाही या दोन गोष्टी त्याला जर आल्या